परंतु तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो साहेब, ज्या दिवशी संदेश पारकर या नावाची घोषणा झाली शिवसेनेच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि एक वातावरण तयार झालं आहे. देवगड पासून घोंगावणारं वादळ हे कणकवली करत करत वैभववाडीच्या त्या घाटमाथ्यापर्यंत पोहोचलाय. ते इथून निघालेलं भगवं वादळ त्या घाटमाथ्यावर धडकलंय आणि ते धडकणारं वादळ ह्याचं रूपांतर 23 तारीखच्या विजयात रूपांतर होणार आहे. खरं तर आम्हाला वाटलं विकास कामं केल्यात म्हणून विकास कामाच्या नावावर हे मतं मागतायत. परवापासून 1000 रुपये प्रत्येक मताला अशी यांची सुरुवात झाली आहे. ठेकेदार संघटनेला ताकद द्यायची, ठेकेदारांना बळ द्यायचं आणि ठेकेदार संघटनेच्या जोरावर प्रत्येक गावात गावगुंड तयार करायचे आणि त्या गावगुंडांच्या आधारे त्या प्रत्येक गावात दहशत निर्माण करायची आणि मतपत्रात पाडून घ्यायची. या मुस्लिम समाज बांधव आहे, त्या मुस्लिम समाज बांधवांना धमक्या द्यायच्या. साहेब, मी तुम्हाला सांगतो, नितेश राणे साहेबांना 2014ला आमदार म्हणून करणारे हाच मुस्लिम समाज होता. 2019ला देखील भाजपमध्ये गेलात तेव्हा देखील याच मुस्लिम समाजाने तुम्हाला आमदार केला. पण साहेब, आता नाही. हाच मुस्लिम समाज तुम्हाला 2024ला घरात बसल्याशिवाय राहणार नाही हा निश्चय या मुस्लिम समाजाने केला आहे. काय तुमच्या वाकडे केलं होतं मुस्लिम समाजाने? गुन्ह्या गोविंदाने नांदत होतो आपण इथे सगळे. या सगळ्यांना, अख्ख्या मुस्लिम समाजाला फक्त फडणवीसांना खुश करण्यासाठी संबंध मुस्लिम समाजाला नालायक ठरवण्याचं काम इथला आमदार करतायत. समाजाने समजून घेतलं पाहिजे. आता वेडीवाकडे तोंड घेऊन पैशाचा आमिष दाखवून तुमच्याकडे येतील, तुम्हाला सांगतील तुमच्याबद्दल माझं वाईट मत नाही आहे, तुमच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही आहे. देशाच्या वर कारवाई करण्यासाठी किंवा देशात आतून देशाचा पोकरणारे जे मुसलमान आहेत, वाईट कारवाई करणारे आहेत, त्यांच्या विरोधात मी बोलतोय असं काही नाही आहे. त्यांची वक्तव्य काढून बघा. आता त्यांच्या गळाला आलाय. तुम्हाला सांगतो हे कशासाठी गळाला आलाय. मागच्या 8-10 दिवसांनी सर्वे केला. सर्वे करत असताना त्यांच्या लक्षात आलं संदेश पारकर यांचा एक झंझावात निर्माण झाला आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला आपला पराभव होऊ शकतो ही भीती वाटायला लागली आहे. ही भीती कशासाठी तुम्हाला सांगतो. एक सर्वे नितेश राणे यांनी त्यांच्या सहकार्याने केला आणि त्या सर्वेत असं उघड आलं की आता साहेब तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, एका भाजपच्या जबाबदार पदाधिकारी मला सांगितलंय या मतदारसंघात नितेश राणे 8 ते 10 हजार मतांनी पिछाडीवर पडतायत. हे कळल्यानंतर पैशाचा बाजार सुरू केलाय. उद्यापासून 1000चे 2000 होतील, 3000 होतील. नितेश राणे वाटेल ती किंमत मोजा, 5000 वाटा. तुमचा पराभव होणार म्हणजे होणार. संघर्षाच्या काळात पेटलेली ही क्रांतीची मशाल अशीच तेवत ठेवूया. 23 तारीखचा विजयाला गुलाल उधळण्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धुरी साहेब. यानंतर शिवसेनेचे विधानसभा संपर्क प्रमुख सन्माननीय अतुल्य रावरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी 2 शब्द व्यक्त करावे. जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतीस वंदन करून आज येथे कणकवली देवगड वैभववाडी विधानसभेच्या प्रचारानिमित्त येथे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, जिल्हा प्रमुख आणि महाराष्ट्रात युवा नेतृत्व म्हणून जे प्रसिद्ध आहेत ते आमच्या सर्वांचे सहकारी आणि आमचे मित्र आणि या विधानसभेचे उमेदवार सन्माननीय संदेशजी पारकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय सतीशजी सावंत, माजी आमदार सन्माननीय उपरकर साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुशांतजी नाईक आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे. येथे जमलेल्या सर्व शिवसैनिकांना मला तुम्हाला एकच विचारायचं आहे. ज्या बाळासाहेबांनी आपल्याला हिंदुत्व म्हणून जगायला शिकवलं, ज्यांनी मराठी म्हणून महाराष्ट्रात मराठी म्हणून आपला झेंडा उंचवला, आज
तळागाळातल्या माणसांसाठी ही शिवसेना उभी केली, त्या बाळासाहेबांच्या सुपुत्राला, आपल्या आदरणीय पक्षप्रमुखाला, ज्यांनी पदावरून खाली यावं पायउतार केलं, त्या गद्दारांना धडा शिकवायची ही वेळ आहे. आज आपल्याला सर्वांना एक प्रतिज्ञा केली पाहिजे की येत्या 20 तारखेला आपल्या पक्षप्रमुखांना आपण परत मुख्यमंत्री बनवणार आहात ना. आपल्याला इथून आपले उमेदवार, मशाल निशाणीवरचे आपले सहकारी सन्माननीय संदेश पारकर यांना विजयी करणार आहात ना. आपल्याला आजपर्यंत ज्या क्षणाची वाट बघत होतो, प्रत्येक शिवसैनिक ज्या क्षणाची वाट पाहत होता, तो क्षण आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमुळे आज आपल्याला आलेला आहे. त्या क्षणाला महत्व द्या. तुमच्याकडे जे येतील, आज लक्ष्मीच्या रूपाने 1000, 2000 घेऊन येतील, 5000 घेऊन येतील, पण त्याच्या मागची त्यांची भूमिका लक्षात घ्या, त्यांच्या मागचं त्यांचं षडयंत्र लक्षात घ्या. या भागामध्ये 2 वेळा जो टिल्ले आमदार तुम्ही निवडून दिलात, त्याने टक्केवारीशिवाय आणि फक्त स्टंटबाजीशिवाय कोणतंही काम या भागात केलेलं नाही. आज देवगडच्या संपूर्ण जनतेची फसवणूक केलेली आहे. आज या भागामध्ये जर खरा विकास आला असेल तर तो शिवसेनेच्या माध्यमातून आलेला आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या या जिल्ह्याला आरोग्याची सेवा दिली, मेडिकल कॉलेज दिलं, सर्वसामान्यांच्या घरातला, शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा MBBS झाला पाहिजे आणि त्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज हे आपल्या जिल्ह्याला दिलं. आज विजयदुर्ग पट्ट्यात असेल, आम्ही बरेच वेळा जायचो. कोविडच्या काळात तुम्ही पाहिलं असेल तर वैद्यकीय सेवेची वानवा होती, पण आज आपल्या जिल्ह्यातला मुलगा MBBS डॉक्टर होणार आणि तो आपल्याला या जिल्ह्यामध्ये सेवा देईल. आणि हे फक्त आणि फक्त झालं ते फक्त आदरणीय पक्षप्रमुख, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे. आणि आता तोच क्षण आपल्याला पुन्हा आणायचा आहे. 20 तारखेला आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे आणि आपल्याला आपला मुख्यमंत्री, आपले लाडके पक्षप्रमुख यांना बसवायचं आहे. आज या भागामधला जो आमदार आहे त्याच्याबद्दल सर्वच जण बोललेले आहेत आणि मला वाटतं जीजी सर्वात जास्त सांगतील, कारण त्यांनी बराच काळ हा त्यांच्याबरोबर काढलेला आहे आणि ते मालवणीत चांगल्या प्रकारे सांगतील. त्याचा काळा कुट्ट इतिहास आपल्याला पुसायचा आहे. संदेश पारकरांसारखा तरुण लढवय्या दिलखुलास उमेदवार हा उद्धव साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आज संदेश पारकरांची ओळख तुम्हाला कोणाला करून द्यायची गरज नाही. या जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ज्या वेळेला राण्यांचा विरोधक म्हणून पाहायला जायचं 2014ला, मला आठवतं मी 2013-14ला तेव्हा राण्यांचा विरोधक म्हणून संदेश पारकरांकडे पाहायला जायचं. एक लढवय्या नेता ज्याने सर्वसामान्य कुटुंबातून येऊन कणकवली सारख्या शहरातून, कणकवलीच्या ग्रामपंचायतीपासून आपली सुरुवात करून आपलं स्वतःचं असं एक वेगळं व्यक्तिमत्व, एक स्वतःचं नेतृत्व उभं केलं. सर्वसामान्यांच्या प्रेमातून, सर्वसामान्यांच्या आशीर्वादातून हा संदेश पारकर हे आलेलं नेतृत्व उभं राहिलेलं आहे आणि आज उद्धव साहेबांनी त्यांना विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे. तर मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण मशाल निशाणीवरती शिक्कामोर्तब करा आणि संदेश पारकरांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपलं मत हे नुसतं संदेश पारकरांनाच नाही तर आपल्या महाराष्ट्रात आपला मुख्यमंत्री बसवणारे, आपले आदरणीय पक्षप्रमुख पुन्हा मुख्यमंत्री होणारे, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद रावराणे साहेब. यानंतर या विधानसभेचे प्रचार प्रमुख, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सन्माननीय सतीश सावंत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं. संदेश पारकर यांच्या प्रचाराला
उपस्थित असलेले सन्माननीय परशुराम उपरकर, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी बंधू भगिनींनो, प्रथम मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज या ठिकाणी पुण्यतिथी आहे, त्यांना मी या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आहे। आणि आज सन्माननीय प्रचाराच्या निमित्ताने बऱ्याच वक्त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत। इथल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल बऱ्याच वक्त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत। या 35 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, बरेचसे प्रश्न या देवगडमध्ये आज प्रलंबित राहिलेले आहेत। आणि आज पुन्हा पुन्हा हे लोक सांगतात, राणे कुटुंब आम्हाला पुन्हा या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही आम्हाला मत द्या। मला वाटतं 35 वर्षामध्ये हे आज विकास करू शकले नाही आहेत आणि ह्या 35 वर्षानंतर कोणत्या पद्धतीने विकास करणार आहेत त्याचं त्यांनी या ठिकाणी उत्तर द्यावं। 2005 मध्ये ज्यावेळी सन्माननीय नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर त्यावेळी नारायण राणेंचं वक्तव्य होतं की मी ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना, महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण मी या ठिकाणी औषधालाही शिल्लक ठेवणार नाही आहे, हे त्या ठिकाणी बाळासाहेबांबद्दल ते बोलले होते, शिवसेनेबद्दल बोलले होते। आणि त्यावेळी बाळासाहेबांनी सुद्धा मला वाटतं शाप दिला असेल की कधीतरी तुम्हाला धनुष्यबाण घेऊन तुमच्या मुलाला किंवा तुम्हाला उभं राहावं लागेल आणि तोच धनुष्यबाण तुम्हाला या ठिकाणी पराभूत केल्याशिवाय राहणार नाही आहे। आणि म्हणून बाळासाहेबांचा शाप जो आहे तो उद्याच्या 23 नोव्हेंबरला खरा होईल की ह्या जिल्ह्यामधनं तुमची दोन्ही मुलं या ठिकाणी पराभूत होतील। हा बाळासाहेबांचा शाप खरा झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीनं माझं त्या ठिकाणी मत आहे। या आंब्या काजूबद्दल मी काय जास्त बोलणार नाही आहे। मला वाटतं विधानसभेमध्ये एकदाही नितेश राणे याने आंबा काजूबद्दल कधी आपले प्रश्न विचारलेले नाही आहेत किंवा आंबा बागायतदार या ठिकाणी कशा पद्धतीने आपलं जीवन जगतायत, कशा पद्धतीने त्यांना बँकेची कर्जफेड करावी लागते आहे, याबद्दल नितेश राणे यांचं कधी या ठिकाणी त्यांची विचारणा केलेली नाही आहे। आज आंबा आणि काजूच्या विम्याबद्दल ह्या देवगडमध्ये जो विमा कंपनीकडनं जो अन्याय होतो आहे, या अन्यायाबद्दल नितेश राणे यांना कधी त्यांची काळजी नाही आहे। ह्या देवगड तालुक्यातील जी हवामान केंद्र सदोष आहे त्यामुळे मला वाटतं आंब्याला पडेल असेल साधारण हेक्टरी 7,000 रुपये त्यांना फक्त त्या ठिकाणी मदत मिळालेली आहे। आणि म्हणून भविष्यात संदेश पारकरांसारखे ज्यावेळी आमदार या ठिकाणी निवडून जातील त्यावेळी मी तुम्हाला निश्चित सांगतो की या आंब्याबद्दलची हवामान केंद्र या देवगडमध्ये वाढवली जातील आणि आंब्यासाठी चांगल्या पद्धतीने विमा कशा पद्धतीने चालू करता येईल या आमच्या शासनाच्या माध्यमातून निश्चितच आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू। सिंधुरत्न समृद्धी योजनेसारखी योजना त्यामध्ये सुद्धा बदल करून जी आज कातळावरची आंबा लागवड जी प्रलंबित आहे त्यासाठी सुद्धा सिंधुरत्न योजनेमध्ये तिचा समाविष्ट करून ह्या असलेल्या कातळावरची लागवड त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल। आज नितेश राणे आज या ठिकाणी सांगतात मी विकास केलाय, आज त्यांचा स्वतःच्या कार्यकर्त्यांवरती विश्वास राहिलेला नाही आहे। महाराष्ट्र विसर्जित झालेल्या महाराष्ट्र स्वाभिमानचे कार्यकर्ते आणून महाराष्ट्र स्वाभिमानचे कार्यकर्ते आणून त्यांना त्या ठिकाणी पैसे वाटावे लागत आहेत। आमच्या जशा जशा मीटिंग चांगल्या होत आहेत, आम्हाला जसा जसा प्रतिसाद मिळतोय तसे तसे त्या ठिकाणी मी मतदारांना एकच विनंती करेन की जेवढे मिळतील तेवढे पैसे तुम्ही घ्या। हे पैसे त्यांच्या घामाचे नाही आहेत। जी जी कामं त्यांनी केलेली आहेत त्या ठेकेदारांकडनं त्यांनी जे जे कमिशन उकळलेलं आहे त्या कमिशनचे ते पापाचे पैसे तुम्हाला या ठिकाणी देत आहेत। आणि म्हणून या पापाच्या पैशाला तुम्हाला जागे राहण्याचं कारण नाही आहे। पैसे त्यांचे घ्या आणि मत संदेश द्या। आज जिल्हा बँकेचा उपयोग सर्वसामान्य शेतकऱ्यांना करण्याऐवजी आज जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा जे हंगामी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा प्रचारामध्ये वापर करतायत, जे रेग्युलर कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा दमदाटी करून त्यांना प्रचाराचं काम देत आहेत। आमच्या महिला आघाडीच्या ठिकाणी सायली गाडी आहेत, त्या एक पिग्मी एजन्सीचं काम करतायत। त्यांना सीओच्या मानेवर बंदूक ठेवून त्यांना सुद्धा नोटीस द्यायला लावली की तुमची एजन्सी त्या ठिकाणी रद्द का करू नये। आणि म्हणून कोणाच्याही रोजीरोटीचा
आड येण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे करतायत. आणि म्हणून मी एकच सांगेन की जे या ठिकाणी मुस्लिमांबद्दल जे सांगतायत की आज जर नितेश राणे कट्टर हिंदुत्ववादी असतील तर त्यांनी आज यांनी जाहीर करावं की मी कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळे मला कोणी मुसलमानांनी मत देऊ नये असं त्यांनी कृपया जाहीर करावं. आणि उद्याच्या 20 तारखेला सर्वसामान्यांचा माणूस म्हणू संदेश पारकर यांच्या मशालीसमोरचं बटन दाबून त्यांना विजयी करा एवढी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सावंत साहेब. या ठिकाणी सन्माननीय युवा सेनेचे प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांचं आगमन होत आहे. उपस्थित शिवसैनिक बंधू भगिनींना विनंती आहे त्यांना जागा करून द्यायची आहे स्टेजवरती येण्यासाठी. विनंती आहे आपणा सर्वांना. आदित्य साहेबांचं या रंगमंचाच्या उजव्या बाजूने आगमन होत आहे. यानंतर जीजी उपरकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज आज ज्यांची स्मृतिदिन आहे ते आमच्या सर्वांचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून या गावचे या देवगड आपल्या भागातले आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आता ज्यांचं आगमन होणार आहे ते या पक्षाचे युवा नेते आणि माझ्या सर्व देवगडकरांनो. मगाशी इल्याला काही लोकांनी सांगितलं मालवणीतूनच बोल, कारण ह्या आमदाराक मालवणी येत नाही, कधीच बोलू शकत नाही. माझा चॅलेंज आहे त्यांनी कधीतरी येऊन तुमच्याशी मालवणीत भाषण करून दाखवावा. हे सर्व रवतात मुंबईत आणि मतावर तुमच्या जिंकतात, त्यामुळे त्यांना खरं परत मुंबईत पाठवचा. त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने काम करूचा. आज या येणारे आमचे आदित्य ठाकरे हे खरे ह्या देवगड तालुक्याचे नातू असत, ह्या विसरून चालू नका. या देवगड तालुक्याच्या नातवाचा या देवगडवरती प्रेम आणि उमेदवारावर प्रेम हा. पण समोरच्या उमेदवाराक जे उपमुख्यमंत्री येणार होते त्यांनी एक व्हिडिओ बघितलंय, हवामान खात्याने योग्य सांगितलं नाही. मग आदित्य ठाकरे पण इलेच ना हवामान खात्याचा हे सरून आज मोप्यावरून ते येतात. म्हणजे तुझ्या असलेल्या लोकांनी नेत्यांनी तुका कसं टाकून दिला तर आम्ही परवाच्या विशाल परबच्या ऑडिओतून ऐकलं आणि आताच ह्या पण तुझ्या सभेत न इलेला हे आम्ही बघलो. त्यामुळे किती काय तुम्ही केलास तर यावेळी जनता तुमका पाडणारा आणि जनता तुमका याकडे तुमका घरात बसवणारा. आज या देवगडकरांनी खऱ्या अर्थाने आम्ही जुने आम्ही असो. आज बाळासाहेबांची स्मृती दिना त्या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतोय की 90 सालामध्ये आपण सर्वजण एकत्र काम केलात. आज त्यांच्याबरोबर फिरत असाल तर जुनी जाणीव ठेवा आणि असलो माणूस या जिल्ह्यात आणण्यापेक्षा आपण जुने पूर्वी एकमेकाच्या गुण्यागोविंदाने राहत होतो तशी राहण्याची पद्धत करूया. तरच आपल्या खऱ्या अर्थाने तुमकाही न्याय मिळत. नाही तर उद्या झील मोठं होता मग झिलाचे परत झेंडे बांधूचे लागतील. त्यामुळे खयच्या पक्षाचे बांधूचे त्या सांगू शकत नाही. पण अशा पद्धतीचा ह्यो आमदार खऱ्या अर्थाने घरात बसवण्याची गरज आहे. खरोखर काही जुने आमचे कार्यकर्ते ते फोन करतात आमका, जिजून तुमचा प्रचार चांगलो चाललो हा. संदेश अगदी गावागावात फिरता आणि संदेश अगदी लोकांपर्यंत पोचता. ह्यो असोच चालू ठेवा. आम्ही पण तुमच्याबरोबर हो, आम्ही पण तुमच्याबरोबर हो, आम्ही पण मशाल दाबणार हो. कारण मी त्यांना सांगितलंय बघ आज 17 तारखेक बाळासाहेबांचा स्मृतिदिन हा. बाळासाहेबांका तुका मनापासून श्रद्धांजली व्हायची असतात तर 20 तारखेक असलेल्या मशालीचा चिन्ह दाब म्हणजे बाळासाहेबांना मशाल दिली श्रद्धांजली दिल्याचं का वाटतं. आणि ते अशा प्रकारचे करतील कारण त्यांच्यावरती आता कार्यकर्त्यांचा विश्वास रवलेला नाही. हे नितेश राणे आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बाहेरचे आणल्याने आज इकडे इल्यानंतर मुद्दाम आप्पासाहेब गोगटेंची आठवण होता. आप्पासाहेब गोगटे आपल्या ड्रायव्हर मामांका आणि आपण घेऊन सर्व जिल्हो फिरत होते. बॉडीगार्ड किंवा शिटे मारणारे गाडी नव्हते त्यांच्या पाठी, ते एकटेच फिरत होते. त्यांना कसलीच भीती नव्हती. पण ह्या माणसाक कसली भीती वाटता, कशासाठी वाटता ताच कळत नाही.
पण आप्पा गोगटेंका बघा तुम्ही, आज तुम्ही परवा रत्नागिरी टाइम्सचा पेपर वाचा, 38 केसेस त्याच्यावरती आहेत. जे जाहीर कौशल होते ते 38 केसेस इकडच्या आमदारावरती होत. मग त्यात खंडणीची असा अधिकाऱ्यांवरती बांगडो मारल्यान, काय झाला त्या मच्छीमारांचा सांगा, अधिकाऱ्यांवरती चिखल मारल्यान काय झालं मुंबईचो हायवे सांगा. म्हणजे अशा प्रकारचे स्टंटबाजी करणे ह्या करणारो त्याच्या असलेल्या केसमध्ये जवळजवळ 30 इकडच्या मुस्लिम बांधवांना आणि सर्वांना मी सांगतोय की त्यांनी या हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जवळजवळ 30 गुन्हे त्याच्या अंगावरती असत. कशासाठी आहे? आज हिंदू मुस्लिम गुन्ह्यागोविनी नव्हतात. देवगड तालुक्यात कधीच असं वाद नव्हतो, पण तुम्ही वाद निर्माण करतास. आणि आमचे फडणवीसच्या ज्या असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही युवा हिंदू नेते आहात. अरे हिंदू नेते फक्त बाळासाहेब ठाकरेच होते आमचे, तुमच्यासारखे हिंदू नेते कोण नव्हते. आणि म्हणूनच बाळासाहेबांना सर्वांनी हिंदू हृदय सम्राट म्हणून सांगितला होता. आज ह्या असलेल्या आमदारांनी गेल्या वेळी त्याच्या अगोदर हात निशाणीवर मागितल्याने आता कमळवर इले, परत कमळवर इले. आज एवढाच नव्हे तर आज तुम्ही सांगा असलेल्या या आनंदवाडीचा प्रकल्प बंद झालो, चालू झालो, पण वैभव नायकांनी आपल्या असलेल्या हॅलो. या ठिकाणी जिजींचं भाषण चालू राहील. प्रकल्प ह्यो मात्र पूर्ण केले. आमदाराचा फक्त टक्केवारीशी संबंध. माझा तुंबडी भरली की जनतेची तुंबडी भरल्यासारखी वाटत. जनतेच्या विकासासाठी काय करायचं नाही. आज आंबा बागायतदार इकडच्या काय केल्याने हो, किती त्यांचा काय केलं, नुकसान केल्याने. फक्त मी बोलतो, मी करतो, अमकं करतो, तमकं करतो. आज म्हणूनच आम्ही सातत्याने सांगतो, राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही इथून हद्दपार करूची. बापूस भाजपमध्ये दुसरं झील चोरलेलो धनुष्यबाण, काळ्या बाजारातलो धनुष्यबाण घेऊन फिरता. 2005 सालात मी उभं होतो शिवसेनेचो, त्यावेळी नारायण यांनी सांगितला होता की मी शिवसेनाचो धनुष्यबाण आणि शिवसेना औषधात ठेवणार नाही. त्याच नारायण निसकी असायची चोरलेली धनुष्यबाण आणि काळ्या बाजारातलं धनुष्यबाण घेऊन लोकांकडे घराघरात फिरता. आज तिकडे मालवण आणि कुडाळमध्ये घराघरात फिरता, तरी पण ते वैभव नाईक निवडून येणारा. आणि वैभव नाईकाशिवाय ते पर्याय नाही. कारण ह्यो झील जो असा ते 7:45 नंतर जी काय सभा घेता ती सभा तुम्ही परवा चिपळूणात ऐकलास. काय बोललो होतो, महिला समोर बसू शकतात काय, असे घाणेरडे उद्गार काढतास. त्या असलेल्या संदीप सावंतला मारल्यानंतर त्याच्या असलेल्या बायकोक सांगता बायकोवर बलात्कार करीन. असली कार्टी आपल्या जिल्ह्यात होईत, आपल्या ह्यांका घरात पाठव्या. म्हणून राणे कुटुंबांका घरात पाठवचा आपण ठरवाला. सर्वांनी निश्चय केलास. अरे पैसे हे तुमचेच पैसे आहेत, वाटत ना 1000, 1500, 2000 हे तुमचेच पैसे आहेत. कारण तुमच्याच असलेल्या रस्त्यामध्ये खड्ड्यातून जे जातास ना, त्या खड्ड्यातला कमिशन घेतलेला आणि या कमिशन पोटी हे तुमका आता पैसे वाटतात. त्या पैशाचे ते तुमचेच असत, घेवा पण बटन मशालीचा दाबा. एवढाच मी तुमचा सांगतो. पैसे घ्यावा. तुम्ही निवडून दिलेलो आमदार तुमच्या जीवावरती पैसे मिळवता, तुमच्या जीवावरती सर्व काय करता. ते का खऱ्या अर्थाने आपण पैसे घेऊन त्यांना दाखवण्याची गरज आहे. आज बाळासाहेब जे आज आपले उद्धव साहेब बनवटी नारायण यांनी टीका करतात की 2 दिवस फक्त मंत्रालयात आला. होय, 2 दिवस मंत्रालयात उद्धव साहेब गेले, पण संपूर्ण राज्यातल्या असलेल्या नागरिकांचे जीव सांभाळले, असलेल्या नागरिकांना ऑक्सिजन दिला, असलेल्या नागरिकांचे आरोग्य बघितले आणि जीव वाचवले. तुम्ही काय केलात, तुमचं हॉस्पिटल काढलात. हॉस्पिटल मोठं आम्ही काढलंय म्हणून लोकांना बोंबावून केलात. त्या हॉस्पिटलमध्ये
त्या करोना काळामध्ये असलेली महात्मा ज्योतिबा फुले ही जी योजना होती, 1.5 लाख रुपयाचा मोफत उपचार मिळत होतो, तो बंद करून टाकल्याने. आणि इलेल्या पेशंटांका कापा, इलेल्या पेशंटांका घेवा, हो एवढाच काय. त्यांचं कार्य करतो देवगडचं, त्यांचं असलेलं मालवणचं कार्य करतो. आमचं कोळंबकर, बाळू कोळंबकर आमचं पण मित्र. त्या बाळू कोळंबकर त्यांच्या तालुका अध्यक्ष, काँग्रेसमध्ये असताना तालुका अध्यक्ष होतो. त्या बाळू कोळंबकराक जेव्हा ॲडमिट केला आणि त्या कोरोनामध्ये निधन झाला, 50,000 रुपये बिल बाकी होता. 50,000 रुपये दिल्याशिवाय बॉडी देणार नाही, हे कार्यकर्त्यांचे असलेले म्हणतात ना, आम्ही कार्यकर्त्यांका जपतो, हे असे जपतात. त्यांच्या पश्चात त्यांच्या बायकोन त्यांच्या असलेल्या घरातल्यांनी काय वाटलं असतात. राणेंसाठी मी हक्क आहे नि आमच्या जिल्हा माझ्या गोवान काम केल्यान, पण 50,000साठी माझ्या गोवाची बॉडी माका दिलेली नाही, ही आपल्या या ठिकाणून संपूरची आहे. त्यामुळे या जिल्ह्यातले तुमचे नितेश राणे सर्व फक्त स्टंटबाजी करतात. मच्छीमारांचे प्रश्न सोडणार, किती सोडवल्याने आंबा बागायतीचे प्रश्न सोडवणार. अरे साधो ह्या असलेल्या नगरपालिकेचं कचरा डेपोचं काम करू शकलंच नाही तर तुका अजून काय करायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी 20 तारखेक आजच्या मी सांगते बाळासाहेबांना श्रद्धांजली म्हणजे मशालला निशाण, मशालची बटन दाबणे आणि मशालला मत. तरच बाळासाहेबांच्या आत्म्याक शांती लागात की आपल्या असलेल्या इकडच्या नागरिकांनी कोकणावर जे आपण प्रेम केला त्या प्रेमापोटी आज आपले असलेले उमेदवार निवडून दिले. आणि निवडून दिल्यानंतर संदेश पारकर हो असो 4 माणसं घेऊन फिरणारो नाही, किंवा संदेश पारकर लोकांच्या घराघरात जाणार व्हा, तुमच्याशी संबंध डायरेक्ट भेटणार व्हा. त्यामुळे आपण सर्वांनी या निवडणुकीत 20 तारखेक जो असलेला मशाल निशाणीचं बटन दाबून 23 तारखेक कणकवलीत मी तुमका आताच निमंत्रण देतोय की 23 तारखेक कणकवलीत गुलाल उधळण्यासाठी या आणि आपल्या या संदेश पारकरचा विजय करा. एवढाच या ठिकाणी सांगता येईल, थांबता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद जीजी उपरकर साहेब. यानंतर या भगव्याच्या लाटेमध्ये अनेक ग्रामस्थ शिवसेनेच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. पोयरे गावातून सन्मान्य रवींद्र पांडुरंग रुपये, ओमकार संतोष धुरी, सुरेश लक्ष्मण धुरी, रुपेश एकनाथ गाडी, अमित अंकुश रुपये, गोपाळ लव रुपये, प्रमोद सुधाकर रुपये, साहिल रुपये, दीपक रुपये, अमोल रुपये, सुनील धुरी, भाई गाडी, गौरव राणे, उमेश माळकर, सुधाकर गाडी, प्रकाश गाडी हे पोयरे गावातून प्रवेश करतायत. त्यांचं शिवसेना पक्षामध्ये आम्ही स्वागत करतो. कोटकामत्यामधून सुनील शंकर कामतेकर, भगवती संस्थाचे माजी सचिव व सामाजिक कार्यकर्ते सुनील शंकर कामतेकर हे कोटकामते गावातून या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्याचबरोबर प्रशांत कामतेकर, दशावतारी कलाकार प्रशांत कामतेकर हे या ठिकाणी प्रवेश करतायत. चेतन धोपटे, प्रवीण आईर, दीपक परब, अमित परब, रवींद्र परब, नितीन गाडीगावकर हे या ठिकाणी कोटकामते गावातून प्रवेश करतायत. तसेच कुडी गावातील भाजपचे माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रवींद्र राजाराम सावंत हे या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. भाजपचे माजी सदस्य रवींद्र राजाराम सावंत यांचंही आम्ही या ठिकाणी रवींद्र राजाराम सावंत यांचंही आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. गोवळ गावातून नुकतंच या ठिकाणी ओम गणेश निवासस्थानी प्रवेश केलेले भाजपचे फसून या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करून घेतला त्या ग्रामपंचायत सदस्या सन्माननीय माधुरी बोडेकर, गंगाराम फाले, नागेश बोडेकर, सुरेश फाले, किरण बोडेकर, कुणाल बोडेकर, गुरुनाथ बोडेकर, राजश्री फाले, अर्चना फाले, रुक्मिणी बोडेकर, लक्ष्मी बोडेकर, तुकाराम बोडेकर, बाळकृष्ण बोडेकर, आप्पा बोडेकर, सखुबाई बोडेकर यांनी या ठिकाणी प्रवेश करतायत. त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. यानंतर मिडबावच्या नूतन उपशाखा प्रमुखपदी श्री जितेंद्र जोगल यांची नियुक्ती होते. त्यांना हे नियुक्तीपत्र सन्माननीय संदेशभाई पारकर यांच्या शुभ हस्ते देत आहोत. त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. किंजवडेच्या उपविभाग प्रमुखपदी परेश रुमडे यांची या ठिकाणी नियुक्ती होते. त्यांनी आपलं नियुक्तीपत्र घ्यायचं आहे. यानंतर दाभोळ्याच्या उपविभाग प्रमुखपदी विजयाबा कुळकर यांची नियुक्ती होते. त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. विजयाबा कुळकर. त्यानंतर
यानंतर शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख पदावरती सन्माननीय सौ प्रतीक्षा प्रशांत साटम यांची या ठिकाणी नियुक्ती होते. त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र सुपूर्द करण्यात येत आहे. सन्माननीय हे या ठिकाणी गोवळ गावातील ग्रामपंचायत सदस्य माधुरी बोडेकर आणि सन्माननीय गंगाराम फाले यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व गोवळमधील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले कार्यकर्ते पुनश्च आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. महिला उपजिल्हा प्रमुख पदावरती सौ प्रतीक्षा साटम मॅडम यांची नियुक्ती होते. त्यांचाही या ठिकाणी आम्ही समस्त शिवसैनिकांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. समीर महाजन हे मुनगेमधून या ठिकाणी प्रवेश करतायत आणि दिगंबर महाजन यांनी या ठिकाणी यायचं आहे. सन्माननीय समीर महाजन आणि दिगंबर महाजन. समीर महाजन यांची युवासेना शाखा प्रमुखपदी नियुक्ती होते. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हा भव्य प्रवेश पाहून आपण सन्माननीय राजू पुजारे आणि हे सर्व कोणतेही आमिष न दाखवता या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हे पाहून असं वाटतंय या ठिकाणी सन्माननीय संदेश भाई आगे बढो. या ठिकाणी वारं फिरलं नाही तर वारं जे फिरवलेलं आहे या जमलेल्या माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि म्हणूनच मशाल पेटणार आणि मशाल धगधगणार. संदेश भाई आगे बढो. संदेश भाई आगे बढो. संदेश भाई आगे बढो. शिवसेनेचं महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या देवगड शहरामध्ये आगमन झालेला. थोड्याच वेळात ते व्यासपीठावर येतील, आपल्याशी संवाद साधतील आणि आपले विचार आपल्या समोर त्या ठिकाणी व्यक्त करतील. या देवगड तालुक्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं या मतदारसंघातील, या तालुक्यातील, या शहरातील मोठ्या संख्येनं आपण सर्व शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या जाहीर सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहात. मी सर्व उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष, शिवसेनेचे नेते सतीशजी सावंत, महाराष्ट्राचं युवा नेतृत्व शिवसेनेचं अतुलजी रावराणे, आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री राणे साहेब, आमचे किशोर टेंबुलकर, राष्ट्रवादीचे आनंद पिळणकर, या तालुक्याचे तालुका प्रमुख मिलिंदजी साटम, जयेशजी नर, गणेश गावकर, शहराचे प्रमुख सन्माननीय श्री तारी, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होऊ आणि 20 तारीखला आपल्याला या मतदारसंघामध्ये मतदान करायचं आहे आणि 23 तारीखला या मतदारसंघावर शिवसेनेचा, महाविकास आघाडीचा भगवा हा या ठिकाणी फडकवायचा आहे आणि विजयाची मिरवणूक, विजयाचा गुलाल आपल्याला त्या ठिकाणी उधळायचा आहे. खरं तर या मतदारसंघाला एक वैचारिक परंपरा लाभलेली आहे. स्वर्गीय केशवरावजी राणे या मतदारसंघाचे आमदार होते.
स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे हे या मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यांनी आपल्या या सगळ्या आमदारकीच्या काळामध्ये एक सुसंस्कृतपणा जपलेला होता आणि खऱ्या अर्थानं एक जनतेच्या मनातलं एक नेतृत्व होत. पण गेल्या 35 वर्षात ज्या लोकांना या जनतेनं सत्ता दिली, अनेक पदं दिली, हे आमदार झाले, हे मंत्री झाले, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, हे पुन्हा खासदार झाले, यांचा मुलगा 2 वेळा आमदार झाला, हे देशामध्ये केंद्रीय उद्योग मंत्री झाले. काय झालं 35 वर्षामध्ये? कोणाचा विकास झाला? कोणाच्या संपत्तीत वाढ झाली? कोणाला पदं मिळाली? कोणाच्या मुलांना आमदार खासदारकीची पदं मिळाली? हे सगळं जे काय आहे 35 वर्षात हे फक्त राणे कुटुंबाला मिळालं. आणि म्हणून आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा संताप आहे या प्रस्थापितांच्या विरोधात, या भ्रष्टाचारांच्या विरोधात, या घराणेशाहीच्या विरोधात. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. गेली 35 वर्ष आपण या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचा विकास होईल, माझ्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता येईल, अशा आशेनं या जिल्ह्यातली जनता या नेतृत्वाकडे बघत होती. पण मी तुम्हाला सांगतो की आता निवडणुका आलेल्या आहेत, हे सांगतायत की आपण विकास केला. विकास जर आपण केला तर आपण आता गावागावामध्ये पैसे का वाटताय? हिम्मत असेल तर केलेल्या कामावर मत मागा. तुम्हाला तुमची जागा, इथली जनता, इथला मतदार हा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय, गावागावामध्ये जातोय, लोकांचं भरभरून प्रेम मिळतंय, आशीर्वाद मिळतायत, एक जनतेचा विश्वास मिळतोय, लोकांचं पाठबळ मिळतंय आणि लोक सांगतायत की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण या भागाचे आमदार होणार आहात. आणि मी जनतेला सांगतो, मला एक संधी द्या, या मतदारसंघामध्ये परिवर्तन करा. मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार, अशा पद्धतीने आपण काम करू. गेल्या 35 वर्षात सर्वसामान्यांचा आवाज हा दबलेला आहे. प्रत्येक ठिकाणी ही दहशत, ही गुंडगिरी, हा भ्रष्टाचार. आणि म्हणून कुठंतरी सर्वसामान्यांचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे. सर्वसामान्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत, ज्या वेदना आहेत, या सगळ्या प्रश्नांची जर त्या ठिकाणी आवाज उठवायचा असेल तर माझ्यासारखा, आपल्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज कोणाला संवेदना आहेत? ज्यांना आपण राज्यकर्ते म्हणून निवडून दिलं त्याला कुठलीही संवेदना नाही. या जिल्ह्यातलं प्रशासन हे सुस्त आहे आणि म्हणून सामान्य माणसाला किंमत राहिलेली नाही. कधी कधी मला सांगायचं आहे की राज्यकर्ते याला जनतेची भीती असते. परिस्थिती आहे. लोक आमदाराला, खासदाराला विचारायला घाबरतात. जनसेवक तुम्ही, लोकांच्या मतावर निवडून येतात तुम्ही, आणि लोकांमध्ये दहशत. गावागावामध्ये काही दलाल, राणेंचे दलाल, गुंड हे त्या ठिकाणी ह्या सगळ्या गावाला आपल्या एका दहशतीमध्ये, एका दबावामध्ये, एका धमकीमध्ये प्रलोभन, आमिष, पैशाचं वाटप, आणि त्या ठिकाणी तो गाव त्यांच्या नेत्यांच्या वाटीने कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही कितीही गुंडगिरी करा, कितीही दडपशाही करा, कितीही त्या ठिकाणी धमक्या द्या, कितीही पैशाचं वाटप करा, ही निवडणूक माझ्या या मतदारसंघातल्या जनतेला आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून नितेश राणे आपला पराभव हा निश्चित आहे. कारण याची कल्पना तुम्हाला आधीच होती. कारण तुम्ही जेव्हा उमेदवार म्हणून उभे राहिलात, मी सांगितलं लोकशाहीमध्ये तुम्ही निवडणुकीला उभे राहिलात, मर्दासारखे लढा, ना मर्दासारखे कसे लढता. कारण ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलात
त्यावेळी तुम्ही 2 उमेदवार उभे केलात. एक केलात मुस्लिम समाजातला, दुसरा केलात माझ्या नावाचं साम्य असणारा. याचं कारण काय? तुमचा पराभव तुम्हाला माहिती आहे, निश्चित आहे. पण कुठेतरी मताची विभागणी होईल आणि मला कुठेतरी राजकीय फायदा होईल या स्वप्नामध्ये तुम्ही आहात. या मूर्खाच्या नंदनवनामध्ये तुम्ही आहात. तुमचा पराभव हा त्या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणून आज या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कोण समाधानी आहे? मराठा समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं समाजाला आरक्षण. ओबीसी समाजाला सांगितलं आरक्षण देतो, दिलं ओबीसी समाजाला आरक्षण. दलित समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं दलित समाजाला आरक्षण. धनगर समाजाला सांगितलं आरक्षण देतो, त्यालाही आरक्षण दिलेलं नाही. मुस्लिम समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, त्यालाही आरक्षण दिलेलं नाही. आणि म्हणून कुठलाही समाज हा त्या ठिकाणी या सगळ्या सत्ताधाऱ्यावर त्या ठिकाणी समाधानी नाही. काय परिस्थिती आहे, केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आदित्यसाहेब ठाकरे यांचं आगमन ह्या देवगड शहरामध्ये झालेलं आहे. मोठ्या उत्साहानं जोशामध्ये साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करावं. मी आदित्य साहेबांना विनंती करतो, आज स्वर्गीय बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे. आपण त्यांच्या स्मृतीस आदरांजली व्हावी आणि आपण त्या ठिकाणी स्टेजवर यावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय सो. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय सो. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. आधी जरी का किती वादळे झुंज देऊ खुशाल मशाल विजय सो. मशाल कोण आला? कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. आदित्य साहेब आगे बढ़े. स्वागतासाठी आदित्य साहेब आगे बढ़े. आदित्य साहेब आगे बढ़े. तुमच्यावरचं प्रेम, तुमच्यावरचा विश्वास, आगे बढ़ो. असलेला आशीर्वाद हा या ठिकाणी आहे. मी 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे यांचा या देवगड नगरीमध्ये आम्ही हार्दिक या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला अभिवादन करताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, माताई स्वर्गीय माताई ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, खरं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपतींचा पुतळा या राज्यकर्त्यांनी उभा केला. 36 कोटी रुपयाचा खर्च हा त्यांनी त्या दाखवला आणि हा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळला. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक संताप निर्माण झाला, एक निषेध निर्माण झाला. आणि ज्यावेळी चौकशी झाली त्यावेळी फक्त 26 लाख रुपये खर्च झाले होते. उर्वरित पैशाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी गड किल्ले बांधले. मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला असेल, देवगडचा विजयदुर्ग किल्ला असेल. आजही 350 वर्ष झाली, एक बुरुज ढासळला नाही, एक चिरा कोसळला नाही. पण या राज्यकर्त्यांनी छत्रपतींचा पुतळा उभारला, अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळला. आणि म्हणून अशा पद्धतीचा भ्रष्टाचार हा सगळा या ठिकाणी चालू आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, 1 मिनिटात संपवतो. शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत. आज 17 तारीख, उद्धव आदित्य साहेब आमच्या बरोबर आहेत. आज 17 तारीख, येणाऱ्या 3 दिवस अशाच पद्धतीने तुम्ही शिवसेना महाविकास आघाडी मशाल या चिन्हासाठी आणि संदेश पारकर साठी द्या. येणारी 5 वर्ष मी तुमच्यासाठी देईन हा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संदेश भाई. यानंतर युवा सेनेचे प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आम्ही देवगड तालुक्याच्या वतीने स्वागत करत आहोत. या ठिकाणी देवगड तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय मिलिंद साटम साहेब, जयेश नर साहेब, प्रसाद करंदीकर साहेब,
गणेश गावकर, फरीद काजी, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख, उपजिल्हा संघटिका या सर्वांनी या ठिकाणी आदित्य साहेबांचं या ठिकाणी पुष्पहार घालून स्वागत करायचं आहे, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. यानंतर शिवसेनेचे नेते, युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या भव्य सभेला संबोधित करावं. शिवसेना, शिवसेना, आदित्य साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला? जय महाराष्ट्र. थोडा आवाज माझा वेगळा वाटतोय, घसा बसलाय. जसं संदेशजींचा थोडा आवाज बदललेला आहे. सगळीकडे फिरतोय, बोलतोय. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो गेले 2 वर्ष की परिवर्तन आपण राज्यात कधी आणू शकणार, निवडणुका कधी लागणार, कारण जे डरपोक गद्दार होते, निवडणूक लावायची हिंमतच नव्हती, तो क्षण आता आलेला आहे. परिवर्तनाची वेळ आलेली आहे. आणि आज इथे येत असताना अर्थात साधारणपणे 1-1.5 तास आधी पोचायचं होतं. ज्या चिपी विमानतळाचं उद्घाटन उद्धव साहेबांनी केलं, ह्या सरकारने जवळपास चिपी विमानतळच बंद पाडून टाकलेलं आहे. कदाचित गोव्यामध्ये मोपा एअरपोर्टसाठी असेल किंवा कशासाठी असेल, स्वतःचा स्वार्थ याच्यात काय मला माहीत नाही. पण साधारणपणे कोकणात आल्यानंतर आणि खास करून सिंधुदुर्गात आल्यानंतर एक जाणवायला लागतं आणि नेहमीच आहे की इथे जे आपण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात पर्यटनाला चालना देण्यासाठी ज्या काही गोष्टी करत होतो, मग ते बेड अँड ब्रेकफास्ट पॉलिसी असेल, ते विमानतळ असेल, चांगले रस्ते असतील, किल्ल्यांकडे जाणारे रस्ते असतील. मला तिकडे जो किल्ल्याकडे जाणारा रस्ता तो कोणी घेतला मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल कॉन्ट्रॅक्टर कोण आहे. पण सगळीकडेच आपण पाहतोय साधारणपणे महाराष्ट्र मागे कसं न्यायचा, महाराष्ट्राला मागे कसं खेचायचं, महाराष्ट्राची जी आर्थिक शक्ती आहे ती चिरड्याची कशी, महाराष्ट्राची अस्मिता कशी मारून टाकायची, हा प्रयत्न भाजपवाले करत आहेत, एकनाथ शिंदे करत आहेत आणि एकंदर जी राजवट आपल्या डोक्यावर बसवलेली आहे ती करत आहे. जास्ती वेळ मला बोलता येत नाही, पण कारण मला पुढच्याही 2 सभेला निघायचं आहे. पण मी आज खास करून ठरवलं होतं की देवगडला यायचंच. आलो की कधी कधी आम्ही गावी पण जातो, आज ते शक्य नाही आहे. पण देवगड आणि माझं आपलं नातं सगळ्यांना माहिती आहे. पण इथे आल्यानंतर नेमकं आपण करायचं तर काय, लोकांना द्यायचं तर काय. कारण 10 वर्ष तुमच्याकडे एक आमदार आहेत, काय त्यांचं नाव, कोंबडी काय कुक्कुटपालन वगैरे होत नाही ते. पण फक्त त्यांनी कोंबड्या नाही तर जमिनी लुटलेल्या आहेत, महिलांना त्रास दिलेले आहेत. ज्यांच्याकडे सगळं काही व्यवसाय आहे तिथे पार्टनरशिप करण्याचा प्रयत्न केला, लुटायचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळीकडे थोडी थोडी दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात आहे. मी एक यादी बनवत आहे महाराष्ट्रामध्ये, कोणाला धमकवत नाही आहे, साध्या सोप्या भाषेत सांगत आहे. एक यादी आम्ही महाराष्ट्रात बनवत आहोत. ह्या गेल्या 2 वर्षामध्ये ज्या ज्या राजकीय गुंडांनी, ज्या ज्या राजकीय चिंधीचोरांनी कुठे कुठे जनतेला त्रास दिलेला आहे, स्थानिक जनतेला त्रास दिलेला आहे, नागरिकांना त्रास दिला आहे, वयस्कर लोकांना त्रास दिला असेल, महिलांना त्रास दिला असेल, तरुणांची स्वप्न चिरडली असतील, दुसऱ्या राजकीय पक्षांना धमकवलं असेल, अशा लोकांची आम्ही यादी बनवली आहे, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची. पण इथे बर्फाची लादीची गरजच नाहीये, इथे बर्फाचा गोळा पण खूप आहे. कारण कळलं असेल तुम्हाला, समझने वाले को इशारा काफी आहे. असो, पण त्याच्यावर मला जायचं नाही. जे काही 20 वर्ष त्यांना पगार मिळतो आमच्यावर शिवी द्यायला, आम्हाला शिवी द्या काळ करायला, आमच्याबद्दल घाण बोलायला, त्या घाणीत मला जायचं नाही. आपण कधी ते घाणीत हात घालत नाही. मुख्य मुद्दा हा आहे की आज आपण ठरवायचं आहे आपल्याला हा मतदारसंघ जो सत्ताधारी महाविकास आघाडी आपली बाजू असणार आहे त्या मतदारसंघाला सत्ताधारी बाकांवर तुम्हाला बसवायचं आहे की जे आत्तापर्यंत आपल्याला छळत आलेले आहेत, जी भाजप आपल्याला लुटत आलेली आहे, ते विरोधी पक्ष म्हणून बसणार आहे. तुम्ही त्यांच्या बाजूला हा मतदारसंघ बसवणार आहे, हे तुम्ही ठरवायचं. आपण पाहतोय सगळीकडे एकंदर स्थिती काय आहे महाराष्ट्रात. मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई पट्टा असेल, आपलं कोकण असेल,
संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे जिथे जिथे जातोय, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जातोय, तिथे सगळीकडे मला एकच सांगतायत की आपलं सरकार येतंय, महाविकास आघाडीचंच सरकार येतंय. आणि सरकार आल्यानंतर ज्या दिवशी आपलं 23 तारखेला सरकार बनेल, चांगली कामं आपण करायला हाती घेऊच. अर्थात गेले 2 वर्ष तर आपण लढत आहोत ह्या महाराष्ट्रासाठीच. पण चांगली कामं म्हणजे नेमकी काय? तर पहिलं काम मला ह्या देवगडमध्ये करायचं आहे. आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा आंबे घरी येतात तेव्हा देवगडचा आंबा मला वाटतं जगातच प्रसिद्ध नाही, तर जिथे जिथे कोणी खात असेल आंबा, तिथे देवगडचा आंबा ह्या आंब्यासाठी थांबले असतात लोक. बरोबर ना? तुमच्याकडे पण डिमांड असेल. काही काही लोक वेगळे वेगळे आंब्यांना घेऊन देवगडच्या आंब्याचं लेबल लावून टाकतात, पण ज्याला चव माहिती आहे बरोबर त्यालाच माहिती आहे देवगडचा आंबा आणि हा देवगडचा आंबा नाही आहे. त्या आंब्यासाठी, त्या बागांसाठी मला वाटतं संदेशजी आपल्याला पहिलं काम हे करायला लागेल. कारण उद्धव साहेबांनी सांगितलंच आहे, विकेल ते पिकेल. ही भूमिका जी आपली आहे, योजना जी आपली आहे, ती आपण महाराष्ट्रभर आणणार आहोत. पण इथून या आंब्यांसाठी खास जागतिक पातळीवर आपण फूड प्रोसेसिंग युनिट सारखं काहीतरी वेगळं करता येईल का, जेणेकरून फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त देशात नाही, तर जगात वेगळे वेगळे जिथे देश आहेत तिथे आपल्या देवगडचा स्टॉल लागू शकेल कसा, आपल्या इकडची मातीतली माणसं कसे जाऊ शकतील आणि आपला आंबा तिथपर्यंत पोहोचू कसं शकेल, ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे, अभ्यास देखील करायला पाहिजे. अनेक फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, मी त्यांच्याशी सतत बोलत असतो. नाशिकमध्ये मोठ्या मोठ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, त्यांची काही काही इथे देखील बागा आहेत. पण हे एक व्याप्तीची वाढवायची कशी, प्रत्येक बागांपर्यंत पोहोचायचं कसं? कारण मला माहिती आहे जे फळ पिकासाठी पण जे विमा आहे ती देखील थोडा आपल्याला वेगळा विचार करावा लागणार आहे. विमा कंपन्या ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या आपल्या शेतकऱ्यांना फसवतातच. मग ते मराठवाड्यात असो, कधी विदर्भात असो, कधी इथे असो, तिथे तसं वेगळ्या पिकांसाठी असतं. इथे फळ पीक जे असतं आपलं, त्या विमा कंपन्या देखील आपल्याला पुनर्विचार करायला लागेल. आणि ते शासन मार्फत काही आपल्याला करता येईल का, सरकारी म्हणजे तुमच्या विश्वासातलं, तुमचा आवाज जिथपर्यंत पोहोचू शकेल असं काही वेगळं करता येईल का, ह्याच्यावर मला एक काम करायला संधी मिळणार आहे. आणि संधीची आपल्याला संधी सोडायची नाहीये. कारण आपलं येत आहे सरकार, हे दिसायला लागलेलं आहे सगळीकडे. आपण बघतोय की महाविकास आघाडीचं सरकार येत आहे आणि आल्या आल्या आपल्याला कामाला लागायचं आहे. 23 तारखेला 5 वाजल्यापासून तुम्हाला आमदार म्हणून कामाला लागायचंच आहे. तुमची धावपळ मी बघितली, धडपड या मतदारसंघासाठी बघितलेली आहे. मी जेव्हा उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळात पर्यावरण मंत्री, पर्यटन मंत्री म्हणून काम करत होतो, अनेक दौरे इथे आपण केलेत. मग ते विनायक राऊत साहेबांबरोबर केलेत, आपल्या सगळ्यांबरोबर केलेत, सुशांतजी तुमच्याबरोबर केलेले आहेत, वैभवजींबरोबर केलेले आहेत. आणि त्यावेळी सतीशजी असतील, सगळेच हे माझ्या आजूबाजूला जे सहकारी बसलेले आहेत, मध्ये मध्ये मला कधीतरी संदेशजी गाडी अडवायचे आणि मला संदेशजी इथे काय ना, तुम्ही इथे फंड दिलाय, इकडे भूमिपूजन करायचंय. ठीक आहे, चला भूमिपूजनला उतरलो. परत जायचो, तिथून काहीतरी बनलेलं दिसायचं, थांबवायची गाडी, आता उद्घाटनाची वेळ आली. पण ही धडपड जी आहे मतदारसंघासाठी, ही धडपड जी आहे जनतेसाठी, ही फार महत्वाची आहे. आश्वासनं अनेक मिळू शकतात. ह्या पुढच्या 48 तासामध्ये आमिष दाखवली जातील, धमकवलं जाईल, कोणाला उचलण्याचा प्रयत्न होईल, कोणाला दाबण्याचा प्रयत्न होईल, कोणाला चिरडण्याचा प्रयत्न होईल. मी तुम्हाला एक सांगतोय, घाबरू नका, लढायचं तर लढा, पण ह्या गुंडगर्दीला आपण घाबरायचं नाही. उचलून दाखवलेलं आणि पुन्हा उचलू, पण कोणाच्याही अंगावर गेला तर तुम्हाला शिंग काय असतात हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, वाघनखं काय असतात ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. शांतता आम्ही पाळू शकतो आणि आम्ही पाळणार. आम्हाला निवडणूक आयोगाचे कायदे कानून माहिती आहेत आणि ते आम्ही पाळू. पण सरकार आल्यानंतर ज्यांनी या नागरिकांना त्रास दिलेला आहे, छळलेलं आहे, आणि आता जर तुम्ही पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं तर वरती पण ते, खालती पण ते, तुम्ही विचार करा किती छळ होऊ शकेल. मुंबईत देखील आम्ही चर्चा करतो की खासदारकी जिंकल्यानंतर किती इथं दबाव वाढला असेल, काय झालं असेल, आमदारकी जिंकल्यानंतर काय होईल. पण मला विश्वास आहे आपल्या कोकणी माणसावर, कारण हाच कोकणी माणूस आहे जो मुंबईमध्ये मेहनत करत असतो, घाम गाळत असतो. मुंबई जी आज घडलेली आहे, बनवलेली आहे, मुंबईत जे आपलं वर्चस्व राहिलेलं आहे, मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे, हे तुमच्यामुळे राहिलेलं आहे. हीच मुंबई, ही जी तुमची आमची राजधानी आहे, हीच मुंबई आज भाजपा अदानीला विकायला लागलेली आहे. आणि कदाचित ते अदानीला कोकणात पण घेऊन येतील. कारण कोकणात तुम्ही पाहताय, म्हणजे आपण ज्याला राख रांगोळी बोलतो, राख आपल्याकडे आणि रांगोळी पलीकडे गुजरातमध्ये हे प्रयत्न सुरू झालेत ना. राखेचे जे प्रकल्प आहेत, मग ते बारसू असेल, नाणार असेल, रत्नागिरीत आणण्याचा प्रयत्न होताच, आपल्यावर लादण्याचा प्रयत्न होता, जैतापूरमध्ये देखील तसं झालेलं आहे, हे तुम्ही पाहिलेलं आहे. पण आपल्या कोकणाला साधारणपणे राखेचे प्रकल्प नको आहेत, पर्यावरणाचे ऱ्हास होणारे प्रकल्प नको आहेत. इथे आपल्याला पाहिजे ते पर्यटन पाहिजे, इथे आपल्याला पाहिजे तो रोजगार पाहिजे, तो शाश्वत विकासातून रोजगार पाहिजे, अशी निर्मिती झाली पाहिजे इथे जॉब्सची किंवा रोजगाराची, जिथे कुठेही पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही, आपल्या बागांचा ऱ्हास होत नाही, विनाश होत नाही.
पण ही आश्वासनं असतील, हे फसवा योजना असतील, ते एवढ्यासाठीच आणतात कारण आपल्यामध्ये कुठेतरी फूट पडायला पाहिजे. आणि आपल्यामध्ये फूट पडली की ह्यांचं सरकार बसू शकतं. आणि ह्यांचं सरकार बसलं म्हणजे ह्यांचे जे खरे मालक आहेत, खरे मुख्यमंत्री आहेत, ते माहित आहेत का कोण आहेत? त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला? त्यांचं नाव आहे अदानी. मुंबई जी तुमची आमची राजधानी, मी हे तुम्हाला परत परत एवढ्यासाठीच सांगतोय कारण तुम्हाला मुंबईवर अधिकार जर कोणाचा असेल तर पहिला अधिकार हा तुमचा आहे, आपल्या महाराष्ट्राचा आहे, अदानीचा नाही. पण मुंबईमध्ये अदानीला 1080 एकर जमीन फुकटात दिली जात आहे. इथे किती लोकांचे परिवार मुंबईत, जरा हात वरती करून सांगा, कोणीतरी मुंबईत असेलच, आहेत ना सगळ्यांचे? आता तुम्ही मला सांगा, इथे किती लोकांची स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असायला पाहिजे? सर्वांचं आहे. आता तुम्हाला पुढचं चॅलेंज येतं, उद्या तुम्ही मंत्रालयात या आणि सांगा माझं नाव अदानी नाही आहे पण मला फुकटात जमीन द्या किंवा 1 इंच जमीन द्या, 1 स्क्वेअर फूट जमीन द्या. मिळणार आहे कोणाला? देणार आहेत कोणी मंत्रिमंडळातून? नाही देणार आहेत. पण हीच ते लोक आहेत जी आपल्याला मुंबईच्या बाहेर करायला पाहतात. कारण मुंबई हे तोडून गुजरातकडे नेऊ शकत नाहीत. मुंबई हे केंद्रशासित करण्याचा प्रयत्न करतात पण त्यांना माहिती आहे आपण रस्त्यावर उतरू. मुंबई राजकीयदृष्ट्या जिंकू शकत नाहीत. मग मुंबई घ्यायची तरी कशी हातात? तर अदानीच्याच घशात घालायची. 1080 एकर अदानीच्या घशात मोफत घातले. 1 सुद्धा रुपया द्यायचा नाही अदानीने, कुठचाही कर द्यायचा नाही अदानीने. कायदे कानून जे असतील ते आपल्या राज्य सरकारचे नाही, महानगरपालिकेचे नाहीत, पण स्वतःचे अदानी लागू करणार. हे असं जर चालायला लागलं तर आपला महाराष्ट्र आपल्या हातात तरी राहणार आहे का? हा तुम्ही विचार करायचा आहे. आहेत ना अनेकदा लोक इथे येऊन तुम्हाला काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगू शकतील. इथे महिला उपस्थित आहेत, खूप मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत. या गेल्या 2 महिन्यामध्ये एक फसवी योजना महिलांसाठी त्यांनी इथे आणलेली आहे, महाराष्ट्रात आणलेली आहे. माहिती आहे कुठची? सांगू शकाल का? लाडकी बहीण. किती मिळतात? किती मिळतात? 1500. 1500 मिळतात ना? पुरेसे आहेत? पुरेसे आहेत का? नाही आहेत. आणि हेच 1500 म्हणजे तुम्ही विचार करा, आता 2024ला ते 1500 देत आहेत. हीच ती भाजपा होती. 2014 मध्ये प्रचार करत होती, आपल्याला प्रचार करायला लावला होता. तेव्हा किती देणार होते? 15 लाख. म्हणजे 2014ला जे 15 लाख आपल्याला देणार होते, आता 2024 मध्ये कितीवर आलेत? 1500 वर आलेत. बघा किती मोठी जादू करतात, किती शून्य गायब केले. आणि हीच ती भाजपा आहे. ह्यांना लाज वाटणार नाही, जर चुकून परत एकदा जिंकून आले तर ह्या 1500 मधून पण 2 शून्य काढतील आणि 15 रुपयाचा चेक आपल्याला वाटप करतील. आहेत निर्लज्ज लोक आहेत. म्हणजे मी योगी आदित्यनाथजींना तर पाहिले 300 रुपयाचं चेकचं वाटप करताना, मागच्याच आठवड्यात केलेलं आहे. खरं तर त्यांना लाज वाटली पाहिजे. ते आपल्या राज्यात येतात, आपल्याला शिकवतात विकास काय आहे. काल परवाकडे तुम्ही पाहिलं असेल, तिथे एका झाशीमध्ये हॉस्पिटलमध्ये नवीन आत्ताच जन्माला आलेली मुलं कशी जळलेली आहेत, खाक झाली आहेत, पण कुठेही कार्यक्रम रद्द नाही केला. एवढे निर्दयी आहेत, एवढे निर्लज्ज आहेत, कुठेही कार्यक्रम रद्द नाही केला. प्रधानमंत्री गेलेच फॉरेनला आणि योगीजी फिरतात प्रचारामध्ये. काम नक्की कोण करतंय? शासन नक्की कोण करतंय? जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय, कुठेही काही कोणाचा ताळमेळ नाही. ही लाडकी बहीण योजनेमध्ये पण एक माणूस लावतो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, दुसरे लावतात पूर्ण पिंक बोर्ड, तिसरे लावतात मुख्यमंत्री लावतच नाही, देवा भाऊ सगळे मिळून आपणच खाऊ. हे नक्की काय चाललंय? गेल्या 2 वर्षात आपल्या राज्यात शासन आहे तरी का? आणि हे नेमके आपले भाऊ होऊ तरी कशा शकतात? हे ना आपण आत्ता आठवले, 2 महिन्यापूर्वी आठवलेलो आहोत. पण महिलांवर जेव्हा महाराष्ट्रामध्ये अत्याचार वाढत चालले होते, महिलांवर जेव्हा कोणीतरी हात उचलण्याचा प्रयत्न करतं, महिलांवर जेव्हा कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा हे लाडके भाऊ गेले कुठे होते? बदलापूरचं सांगणार आहे मी. बरोबर आहे तुमचं, सांगणार आहे. तुम्हाला सांगायचं का? नाही, बरोबर आहे तर थांबू नका, ते बरोबर बोलतात. येतोय त्या मुद्द्यावर. बदलापूरमध्ये बरोबर झाले, त्यांनी आठवण केली. बदलापूरमध्ये 10 दिवस लागले एका गरोदर महिलेला FIR फाईल करण्यासाठी, FIR दाखल करण्यासाठी. त्याच बदलापूरमध्ये जनतेला आंदोलन करायला लागलं आणि त्याच जनतेला बेड्या ठोकून पोलीस स्टेशनला नेलं. का? तर ती शाळा एका भाजपवाल्याची होती. ती महिला गरोदर आहे, दररोज पोलीस स्टेशनला जाते, 6-6, 7-7 तास बसते, कुठेही कोणी अडवलं नाही, कोणी दखल घेतली नाही. आणि ते त्यांचेच भाजपवाले एकनाथ शिंदेचे वामन म्हात्रे, त्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं की तू अशी काय एवढे प्रश्न विचारते जसं काही तुझाच रेप झालाय? हे होऊ शकतात आपले लाडके भाऊ? जे प्रधानमंत्री महोदय कर्नाटकामध्ये जाऊन त्या रेवण्णा राक्षसासाठी प्रचार करतात, त्या रेवण्णांनी 2000 महिलांवर बलात्कार केले, त्याचं व्हिडिओ टेपिंग केलेलं आहे, त्याच्यासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः जाऊन प्रचार करतात. हे होऊ शकतात तुमचे लाडके भाऊ? जे संजय राठोड आता एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात घाणेरडे आरोप झाले होते, तेव्हा उद्धव साहेबांनी गेट आउट कडून काढून टाकलं होतं एका मिनिटात, त्यांनाच पुन्हा एकदा मंत्री बनवणारे एकनाथ शिंदे होऊ शकतात तुमचे भाऊ? जे अब्दुल सत्तार
सुप्रियाताई सुळेंना घाणेरडे शिवे देतात, अनेक महिलांना घाणेरडे शिवे देतात, चॅनलवर दिलेत, त्यांना मंत्रिमंडळात प्रमोशन मिळालेलं आहे. होऊ शकतात का आपले लाडके भाऊ? आणि म्हणून असले लाडके भाऊ आपल्याला मुळीच नको. हे कोणाचेच भाऊ नाही आहेत, हे नुसतं देवा भाऊ एक सगळे मिळून खाऊ असं चाललं त्यांचं. आपले भाऊ हे होऊ शकत नाहीत. आपले कुटुंब प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि त्यांनी वचन दिलेलं आहे की नुसतं लाडकी बहीणमध्ये 1500 रुपये नाही, तर आत्ता जी महागाई ह्या देशात असेल, ह्या महाराष्ट्रात असेल, मोदी साहेबांमध्ये वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, प्रत्येक महिलेला आपण दुप्पट करून 3000 रुपये प्रति महिना आपण देणार आहोत. 3000 रुपये देणार आहोत. फक्त ते नाही, आता एसटी बस जिथून चाललेली आहे बघा, लालपरी चालली आहे, ह्या एसटी बसमध्ये जर महिलांना प्रवास करायचा असेल, मुंबईमध्ये बीएसटी मध्ये प्रवास करायचा असेल, प्रत्येक शहरामध्ये जो शासकीय आपला बस प्रवासचा मार्ग असतो त्या बसमध्ये जायचं असेल, तर महिलांसाठी आपण मोफत पास करून देणार आहोत. वर्षाला 6 सिलेंडर मोफत करणार आहोत. पण लाडकी बहीण सोबत जसं आपण सांगतो की महिला ह्या देशातल्याच समाजातल्या मोठा एक आधारस्तंभ आहेत. महिला घर चालवतात, पण महिला समाज देखील चालवतात, आणि महिलांची रक्षा, महिलांचं रक्षण झालंच पाहिजे. लाडकी बहीण सोबत आपल्याला सुरक्षित बहीण पाहिजे. जो शक्ती कायदा आपण पारित केला होता तो ह्या भाजपवाल्यांनी टांगून ठेवला आहे, त्याला पुन्हा एकदा आपण आणून पुन्हा एकदा पारित करू, म्हणजे महिलांवर कोणाला हात उचलायची हिंमत करूच नाही शकणार असा हा कायदा आपण आणणार आहोत. महिला पोलीस भरती आपण प्रत्येक जिल्ह्यात वाढवून घेणार आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये महिला पोलीस स्टेशन खास फक्त महिलांसाठी आपण करणार आहोत. पण जेव्हा आपण महिलांचा विचार करतो तेव्हा या समाजाचा विचार करतो, या घराचा विचार करतो. आणि समाज म्हटल्यानंतर, घर म्हटल्यानंतर तरुण तरुणी, युवती आणि युवा हे आलेच. गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये जसं मी आता इथे आंब्याचं विचारलं, मग ते कृषी क्षेत्रात असो किंवा उद्योग क्षेत्रात असो, एक तरी गरुड झेप घेतलेली आपण गोष्ट सांगा, या महाराष्ट्रात चांगली झालेली गोष्ट सांगा. जे मी आज सतत सगळ्यांना विचारत आहे की ठीक आहे, तुम्ही माझ्या वडिलांच्या सर्वात कठीण काळात माझ्या वडिलांच्या पाठीत खंजीर खूप असलात, 2 शस्त्रक्रिया झाल्या होत्या तेव्हा माझ्या वडिलांच्या पाठीत खंजीर खूप असलात. माझ्या वडिलांना जेव्हा तुम्ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांना तुम्ही मुख्यमंत्री पदावरनं खालती खेचलात, तेव्हा घाणेरडे लोकांसारखे टेबलवर चढून विचित्र हातवारे करून नाचलात. पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, सगळं काही चोरलं. म्हणजे मोठ्या साहेबांचा, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो देखील चोरलात, जो उद्धव साहेबांनीच काढला होता. सगळं चोरलं. उद्या तुम्ही ठाकरे अडनाव लेखीन घेऊन फिरायचा प्रयत्न कराल. हे सगळं केलं तुमच्या स्वार्थासाठी केलं. या महाराष्ट्रासाठी काय केलं तुम्ही? मोदीजी येतात आणि सांगतात की मग काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांनी मोठ्या साहेबांचं नाव घेऊन दाखवा. काल प्रियंका गांधींनी नाव घेऊन दाखवलेलं आहे, त्यांचा आदर किती आहे त्यांच्या मनामध्ये ते दाखवलेलं आहे. आज राहुल गांधींनी घेतलेलं आहे. झालं ना मोदी साहेब, तुमचं चॅलेंज स्वीकारलं होतं, झालं, चॅलेंज संपलं. आता मोदी साहेब मी तुम्हाला चॅलेंज देत आहे की तुम्ही आम्हाला सांगा, गेल्या 2 वर्षामध्ये तुमचं सरकार जे घटनाबाह्य सरकार आहे, जे गद्दारांचं सरकार आहे, जे खोके सरकार आहे, द्वेष पसरवणारं सरकार आहे, विष पसरवणारं सरकार आहे, जे सरकार तुम्ही आमच्या डोक्यावर बसवलं, आमचा पक्ष फोडून, आमचा पक्ष चोरून, तुमच्या सरकारने ह्या राज्यामध्ये एक तरी नवा रोजगार निर्मिती केली आहे का? एक तरी नवा रोजगार आणलाय का? एक तरी नवी नोकरी आणली का? एक तरी उद्योगधंद्याला मदत केली आहे का? एका माणसाला तुम्ही केली आहे? जसं आम्ही साईबाबांचे भक्त आहोत, आम्ही सांगतो साईबाबा बोलायचे सबका मालिक एक है, भाजप बोलतं सबका मालिक अदानी आहे. हा आपल्या हिंदुत्वामध्ये आणि त्यांच्या हिंदुत्वामध्ये फरक आहे. पण तुम्ही मला सांगा मोदी साहेब, तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला चॅलेंज देते पुढच्या 48 तासामध्ये की जसं काल काँग्रेसनी मोठ्या साहेबांचं नाव घेऊन दाखवलं चॅलेंज स्वीकारून, तुम्हाला चॅलेंज देतोय की माझ्या राज्यामध्ये तरुण तरुणींची हाल तुम्ही का केले, बेरोजगारी का वाढवली, सगळे जे काही उद्योगधंदे होते तुम्ही का पळवले गुजरातला. मग वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प असेल, 2.25 लाख कोटीची गुंतवणूक, 1 लाख तरुण तरुणींना रोजगार मिळणार होते, कुठे नेले त्यांनी? गुजरात. एअरबस टाटा, मी कधी उद्योग मंत्र्यांना पाहिलं नाहीये कुठच्याही राज्याचा एखादा रोड शो काढण्यामध्ये, पण मोदी साहेब स्वतः गेले एअरबस टाटाच्या रोड शो साठी. का? तर तो रोड शो आणि तो प्रकल्प महाराष्ट्रातून खेचून त्यांनी गुजरातला नेला होता. मोदी साहेब तुम्ही बल्ड्रग पार्क नेलं, तुम्ही मेडिकल डिव्हाइस पार्क नेलं. आज तरुण तरुणी सगळीकडे बेरोजगार म्हणून फिरत आहेत. मग कधी पोलीस भरतीसाठी 17,000 पदांची भरती असेल, 17 लाख तरुण महाराष्ट्रात येत आहेत. एअर इंडियाची भरती असेल, 600 पदांची भरती असेल, 25,000 तरुण तरुणी येतात माझ्या मुंबईमध्ये. तुम्ही मला सांगा मोदी साहेब, तुम्ही का रोजगार निर्मिती माझ्या महाराष्ट्रात करू नाही शकलात? या प्रत्येक बेरोजगार तरुणाला आपण जसं दर्जेदार शिक्षण मुलांना मुलींसारखं देणार आहोत, बेरोजगार तरुणाला जॉब मिळेपर्यंत आपण 4,000 रुपये प्रति महिना देणार आहोत. गरज आहेच. महागाई वाढत चाललेली आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे. आणि या महागाईच्या जमान्यामध्ये जसं महिलांना आपण एक आधार देणार आहोत, तरुणांना आधार देणार आहोत, ह्या महाराष्ट्रात प्रत्येकाला
कॅशलेस ट्रीटमेंट 25 लाखापर्यंतची देणार आहोत. गरज आहे, कारण हा महाराष्ट्र गेल्या 2 वर्षामध्ये ज्या अंधारात तुम्ही नेलेला आहात मोदी साहेब, तिथे आम्हाला ही मशाल पेटवावीच लागणार आहे. म्हटलं जातं कमल खिलने के लिए कीचड लगता है, पण किती चिखल तुम्ही उचलफेक करणार, किती चिखल तुम्ही या इथे महाराष्ट्रात आणणार, चिखल आणणार तरी किती. आणि हाच चिखल पसरवण्यासाठी तुम्ही, आज मी पाहिलं पंकजाताई स्वतः बोललेले आहेत की जवळपास 90,000 लोक भाजपाने गुजरातमधून आणलेले आहेत, ते प्रचारासाठी आणलेले आहेत. म्हणजे विचार करा, ज्या गुजरातनी आपलं वेदांता फॉक्सकॉन पळवलं, बलरथ पार्क पळवलं, एअरबस टाटा पळवलं, सगळं पळवलं, त्याच गुजरातमधून जवळपास 90,000 लोक भाजपसाठी प्रचार करायला येणार आहेत, तुमच्या गावागावांमध्ये येणार आहेत आणि तुम्हाला मतदान कुठे करायचं सांगणार आहेत. तुम्ही करणार कमळावर मतदान? करणार कमळावर मतदान? हे आत्ता शेवटच्या 2 दिवसांमध्ये तुम्हाला येऊन सांगतील की आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत. आम्ही पण हिंदुत्ववादी आहोत, पण मोदी साहेब, तुमचं हिंदुत्व आणि आमच्या हिंदुत्वामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आमचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, तुमचं घर पेटवणारं हिंदुत्व आहे. मोदी साहेब, तुमच्या हिंदुत्वामध्ये आणि आमच्या हिंदुत्वामध्ये फरक आहे. तुम्ही भगवान श्रीरामाच्या मंदिराचं तुम्ही अपूर्ण असताना स्वतःच्या स्वार्थासाठी आणि निवडणुकीसाठी उद्घाटन केलं. आमचं हिंदुत्व हे सांगतं हृदयात राम आणि हाताला काम. आम्ही जनतेला हाताला काम देणारे लोक आहोत. मोदी साहेब, तुमच्या हिंदुत्व आणि आमच्या हिंदुत्वात खूप फरक आहे. आमचं हिंदुत्व स्पष्ट आहे, तुमच्यासारखं नाही. तुमचं हिंदुत्व म्हणजे तुम्ही काय खाता, किती वेळा मंदिरात जाता, कुठचा रंग घालता, एवढा पोकळ नाही आमचा धर्म. आमचा धर्म हा खूप महत्वाचा आहे, मोठा आहे आणि खूप खूप गहरा आहे. आमचा धर्म म्हणजे रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाय पर वचन न जाय, हे आमचं हिंदुत्व आहे. जी वचनं आम्ही दिली आहेत ती आम्ही पुरी करून दाखवू. कारण इथे देखील मला आता अनेकदा मी ऐकत असतो, पण आता पण खास मी विचारलं की पाण्याच्या प्रश्नाचं काय झालं, नळ पाणी योजना असेल, काय झालं. मग या 2 वर्षात सत्ताधारी होते ते काय करत होते? सगळीकडे जाऊन सांगतात, हिंदू मुस्लिम मध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही मला सांगा, ज्यांना आज घरात पाणी मिळत नाहीये ते काही हिंदू नाही आहेत? जी योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही ते काही हिंदू नाही आहेत? पण उगीच काहीतरी बटेंगे तो कटेंगे, म्हणजे भाजपवाले हे बटेंगे कटेंगे लुटेंगे छाटेंगे मारेंगे त्याच्या पुढे जातच नाही हो, जातच नाहीत. 10 वर्षात ह्या देशामध्ये केलं तरी काय? हे जर उत्तर मिळालं, 2.5 वर्षात महाराष्ट्रात केलं तरी काय? जसं मी सांगतो, महाविकास आघाडीच्या काळात आम्ही 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आणली, मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम घेतले. जेव्हा सरकार आमचं स्थापन झालं होतं, 2 लाखापर्यंतची सगळ्या शेतकऱ्यांची कर्ज माफ करून टाकली होती, मुक्त करून टाकलं होतं. महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही शक्ती कायदा आणला होता. सगळ्या शहरांमध्ये असेल, सगळ्या ग्रामीण भागांमध्ये असेल, वेगळे शाश्वत विकासाचे कार्यक्रम राबवत होतो. याच जिल्ह्यामध्ये मी पर्यटन मंत्री असताना आरमार बोट आणली, ते तारकर्लीला आपण स्कुबा डायव्हिंग सेंटर सुरू केलं. हे सगळं काही करत होतो. तुम्ही एक तरी मला भाजपवाला दाखवा ज्यांनी तुम्हाला अशा कामाची यादी करून दाखवलेली आहे. पण मोदी साहेब येतात तरी सांगतात एक रहेंगे तो सेफ रहेंगे. मी पण सहमत आहे. इथून पुढे निघत असताना मी सांगतो एक रहेंगे तो सेफ रहेंगे. आपण सगळे त्यांच्या भांडणात अडकलो नाही, वादात अडकलो नाही, जातीच्या भांडणात, धर्माच्या भांडणात आपण विखुरले नाही गेलो. आपण जर महाराष्ट्र म्हणून एक राहिलो ना, तो एक रहेंगे तो भाजप से 2 हात दूर सेफ रहेंगे. हेच भाजप आपल्याला सांगायचा प्रयत्न करते. आणि म्हणून मी तुम्हाला विचारते पुन्हा एकदा, ही जी गेल्या काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये गुंडगर्दी चालू आहे, चिंदी चोरी चालू आहे, कोंबड्यांपासून जमिनी पडवणं सुरू आहे, तुम्हाला मान्य आहे? जे भाजप आपल्यावर गुजरातचं प्रेम लादत आहे, महाराष्ट्र द्वेष लादत आहे, तुम्हाला मान्य आहे? जे सगळे उद्योगधंदे आपले गुजरातकडे चाललेले आहेत, तुम्हाला मान्य आहे? महिलांवर जे अत्याचार वाढत चाललेले तुम्हाला मान्य आहेत? जी मुंबई खरं तर आपल्या हक्काची आहे, ज्या मुंबईमध्ये तुम्हाला आम्हाला घरं मिळाली पाहिजेत, पोलिसांना घरं मिळाली पाहिजेत, सरकारी कर्मचाऱ्यांना घरं मिळाली पाहिजेत, सरकारची जी जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा लागू झाली पाहिजेत, ते न करता सगळं काही अदानीला देत आहेत, ते तुम्हाला मान्य आहे? मान्य नसेल तर तुम्हाला परिवर्तन हे आणायलाच लागेल. आणि परिवर्तनाची वेळ ही 20 नोव्हेंबर आहे. 20 नोव्हेंबरला मशालीला पेटवावंच लागेल तुम्हाला, तरच ह्या महाराष्ट्रातून अंधार दूर होईल. तयार आहात? तयार आहात परिवर्तनासाठी? आपली निशाणी कुठची? निशाणी कुठची? 20 तारखेला निशाणी कुठची? मशाल. महाराष्ट्राची निशाणी कुठची? मशाल. संदेशींची निशाणी कुठची? मशाल. उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींची निशाणी कुठची? मशाल. महाविकास आघाडीची निशाणी कुठची? मशाल. महाराष्ट्राची निशाणी कुठची? मशाल. मशाल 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 मशालीवर मतदान करा. सगळ्यांनी एक राहा आणि या महाराष्ट्राला सेफ ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. जिंदाबाद. धन्यवाद आदित्यजी ठाकरे साहेब. या ठिकाणी युवा सेनेचे प्रमुख, शिवसेनेचे नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी या सभेला संबोधित केलेलं आहे.
त्यांचे देवगड तालुका शिवसेनेच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच व्यासपीठावरील सर्व या ठिकाणी